माझं नाव शेखर सुरम खैरे, राहायला कमोटे पनवेल मध्ये. मला 21 सप्टेंबर 2021 ला पॅरलेसचा पाण्याचा अटॅक आला. तिथे मी 7 दिवस ॲडमिट होतो, परंतु माझा इलाज झाला. पण मला पसंत नाही झाला. शेवटी मी नेटवर बघितलं, त्याच्यामध्ये मला श्वाससंकल्प ही साईट दिसायला आली. मी इथे चौकशी आलो, त्यांनी सर प्रोसेस आली, तर मी इथं आता चालू आहे. त्याच्यामध्ये मला कमीत 70% आणला आहे. पण मला भरपूर आराम मिळतो, मग मी सतत येतो. मी शैला शेखर खैरे. माझे मिस्टर ला पॅरलाइज झालं होतं आणि त्यांना पॅरलाइज झाल्यानंतर आम्ही नेटवर बघितलं, तर आम्ही इकडे आलो, ठाण्याला आलो. आल्याच्यानंतर माझ्या मिस्टरांना खूप फरक पडला. म्हणजे आता खूप व्यवस्थित आहे, त्यांना म्हणजे खूप बरं वाटतं. तर आमचे डॉक्टर इथे चालू आहेत. अस्मा हॉस्पिटल इथे माझ्या मिस्टरांना खूप आराम आहे आणि आता आमच्या इथे डॉक्टर चालू आहे. तर आता आम्हाला खूप विश्वास आहे ह्या हॉस्पिटलमध्ये की आम्ही आता परत येऊ इथेच. आणि आता आमचे 5 किंवा विजिट झालेले आहेत आणि ह्याच्यानंतर पण आम्ही घेऊ अजून. आणि आम्हाला खूप विश्वास आहे की आम्ही माझे विषय इथं बरे होतीलच आणि आम्ही इथेच येत राहणार. आता मला इथे 5 ते 6 वर्ष झाले आहेत, पण आता इथे सर्वांची देखरेख चांगल्या पद्धतीने करतात. त्याची सर्व्हिसिंग चांगल्या पद्धतीने होते. अशाने मला अजून चांगला माझा प्रयत्न होतो, मला चांगला पण होतो असं मला वाटतं. आता काय करता ते तर पुढं होईलच. आता मला याच्यामध्ये आलेला आहे, पण याच्यानंतर मी येईल. पण मी येत राहणार. कमी आता 6 फेज माझे झालेले आहेत, तर 2-3 वीज म्हणजे असं मला फरक जाणवेल असं मला वाटतं. आता पहिले हॉस्पिटल वाडा पुरुष या ठिकाणी होते, परंतु काय कारणास्तव रोड या ठिकाणी शिफ्टिंग झालेलं आहे. तर मी इथे संपर्क साधल्यानंतर मला समजलं की वाडा पुरुषचं वडबंद ठिकाणी शिफ्ट झालेलं आहे. तर मी इथे आल्यानंतर माझं डॉक्टर इथे केली. माझा मनपूर्वक आभार आराम आला आहे. तर तुम्ही या असं मला वाटतं. आराम तर 100% तुम्हाला 100% आराम येईल असं मी ग्वाही देतो. तुम्ही इथे या, चांगले सर्व्हिसिंग आहे, म्हणजे चांगले पेशंटवर चांगले लक्ष देतात आणि कमी पैशामध्ये आपलं उपचार सुद्धा चांगला होतो आणि खूप बरं वाटतं. आणि असं वाटतं की आता आपल्याला कुठल्याही डॉक्टरांना जाताना आपल्याला इथेच यायला पाहिजे आणि इथेच या तुम्ही. खूप छान दवाखाना आहे, खूप चांगलं म्हणजे आपली ट्रीटमेंट चांगली होते. मॅडम सुद्धा चांगले आहेत आणि तुम्ही अशी ट्रीटमेंट घ्या इथे, अशी माझी तरी इच्छा आहे. आणि तुम्ही या इकडे, आपलं दवाखाना खूप छान आहे, खूप चांगला आहे, समजून घेण्यासारखं आहे. कमी पैशामध्ये चांगला उपचार आपला होतो, हे आपल्याला एकदम फार काळजी गोष्ट ते सांगतात आपल्याला. त्याच्यामध्ये आपली मालिश वगैरे हे म्हणजे सगळं आपल्याला आहे व्यवस्थित.